नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेले हे ॲपल बोरमध्ये आणि या बोरीची व्हरायटी आहे काश्मीरी ॲपल बोर. सहसा ही महाराष्ट्रामध्ये सहसा कुठं आढळून येत आहे, कारण की जे आता जे आपल्याकडे आहे ते ग्रीन ॲपल बोर आहेत. आणि ही ॲपल बोर आहे ती सेम ॲपलसारखी आहेत. हिला लाल कलर येतो. मग सहसा हे आपल्या इथे आढळत नाही. आणि ग्रीन कलरच्या मध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक आहे, कारण की ग्रीन कलरपेक्षाही 5 ते 10 रुपयाने जास्त जाते व टिकवण क्षमता हिची खूप जास्त आहे त्याच्यापेक्षा, आणि दरसुद्धा जास्त आहे. या बोरीमधील अंतर आहे 15 बाय 10 असं. याच खूप मोठं अंतर आहे. आणि बघा, ही अशी प्रकारची ड्रिपमध्ये केलेली आहे, कारण की आता या झाडाचं पान इथे आहे तर याची मुळे इथपर्यंत येऊ शकते, कारण की झाडाची जेवढी फांदी किंवा झाडाची जेवढी फांदी किंवा पानं जी जिथपर्यंत लांब जातात तिथपर्यंत झाडाची मुळी जाऊ शकते. आता पुढल्या वर्षी आणखीन एका वर्षानंतर ह्याला ह्या साईडला ड्रिप टाकायला आणि दोन्ही बाजूने ह्याला ड्रिप टाकण्याची गरज आहे. पिंक ॲपल बोर म्हणून सुद्धा आपण ह्याला ओळखले जाते. ॲक्च्युली याचं खरं नाव आहे की काश्मीर ॲपल बोर असे म्हणून याला ओळखले जाते, किंवा सायंटिफिक नाव असं आहे त्याचं. बोरीमधील समस्या म्हणजे सेटिंगमध्ये ह्याला भयानक प्रकारे सेटिंग होतं, पण ते टिकत नाही. तर त्यासाठी तुम्ही खालून वरून प्लॅनोफिक्स देऊ शकता, कारण की त्याच्यामध्ये खरं जर पोषण जर जास्त असेल तर त्याला तुम्हाला सेटिंगसाठी एवढी काही झटण्याची गरज नाही. पण सेटिंग पावसामुळे किंवा वातावरणामुळे जर ते गळ होत असेल, त्यासाठी तुम्ही खालून आणि वरून सुद्धा प्लॅनोफिक्स देऊ शकता. प्लॅनोफिक्सचं प्रमाण आहे 0.25 ml पर लिटर असं आहे स्प्रेमध्ये. खालून तुम्ही तुमच्या हिशोबाने किंवा इथं काय शॉपच्या मार्गदर्शकाच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता. ते तुम्हाला जर ॲपल बोर लावायचे असेल तर तुम्ही सुद्धा काश्मीर ॲपल बोर हीच लावावी असं मी सांगू शकतो, कारण की ही एक ग्रीन काश्मीरी ॲपल बोर ग्रीन ॲपल बोरपेक्षा खूपच चांगली आहे, कारण की याला दरभावसुद्धा जास्त आहे आणि ड्रॉट रेजिस्टन्ससुद्धा जास्त आहे. हा प्लॉट लावल्यापासून आता 5 महिने झालेले आहे. 5 महिन्यापासूनच याला फुलधारणा चालू झालेली आहे. आणि अजून आपण जर लागवडीपासून एक 10 महिन्यापर्यंत याचं आपण उत्पादन चालू होऊ शकते किंवा चालू होतेच. त्यामुळे आपल्याला लावायचं असेल तर ॲपल बोर तुम्ही काश्मीर ॲपल बोर लावावं असं मी सांगू इच्छितो. ओके, धन्यवाद.